सार्वजनिक गुढी उभारणी महोत्सव साजरा करीत आहे। ह्या महोत्सवानिमित्त, ह्या उत्सवानिमित्त हिंदू विचारसरणीचे अनेक इतर संस्थाही ह्या कार्यक्रमात सहभागी होतात। हा एकत्रितपणे कार्यक्रम साजरा केला जातो। आपल्या हिंदू धर्माला ह्या कार्यक्रमाचं खूप महत्त्व आहे। आपला नवीन वर्ष ह्या दिवसापासून सुरू होतं आहे। निसर्गात होणारा बदल आणि निसर्ग ह्या नवीन वर्षासाठी चैत्र ह्या महिन्यापासून पल्लवित प्रफुल्लित होऊन नवीन वर्षाचे स्वागत करतो। हे पण आम्हाला वेगळ्या प्रकारे निसर्ग आपल्या भूमीचं नवीन चित्र प्रकट करून दाखवत असतो। भागवत सप्ताह समिती ह्या निमित्तानं अनेक हिंदू विचारसरणी आपली संस्कृती, आपली सनातन संस्कृती, आपले सनातन धर्मविचार एकत्रित आणून ते विचार पुढील पिढीसाठी रुजू व्हावे, त्यांनाही ह्या दिवसाचं महत्त्व कळावं, आपल्या संस्कृतीचं महत्त्व कळावं म्हणून ही मुहूर्तमेढ रोवत आहोत। ह्या कार्यक्रमानिमित्त देवकी कृष्ण देवस्थान समिती यांच्या मैदानावर गुढी उभारून इकडनं मिरवणूक होते। गावात ढोल ताशे दिंडी अशा विविध कार्यक्रमाद्वारे लहान मुलांचा पेहराव, वेगवेगळे पारंपरिक वेशभूषा ह्याच्यातनं आपल्या सनातन धर्माबद्दल, आपल्या वेशभूषेतनं आपले थोर विचारवंत, थोर समाजसेवक हे आम्ही मुलांसोबत आणि पुढच्या पिढीसोबत समोर दाखवण्याचा प्रयत्न करतो।